सिमरन्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। तर आपण पनीरच्या भरपूर डिशेस आजपर्यंत बनवल्या आहेत, पण आजची जी रेसिपी आहे ती लहान मुलांसाठी बिलकुल परफेक्ट आहे त्यांच्या टिफिन करिता आणि अगदी झटपट बनवून रेडी होते। तर आज मी माझ्या किचनमध्ये बनवणार आहे पनीर भुर्जीची रेसिपी। व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। तर आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आधी मी सांगून देते। हे मी 500 ग्राम पनीर घेऊन घेतला आहे, हिंग, हे पावभाजी मसाला घेतला आहे, 2 बारीक चिरून घेतलेले कांदे, थोडीशी कोथिंबीर, 2 मोठे बारीक चिरून घेतलेले टमाटर, 4 ते 5 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि हे दही। त्यासोबत आपले जे रेग्युलर मसाले असतात ते पण। सर्वात आधी आपण एका कढईमध्ये 3 बुटल्या तेल घेऊन घेऊ। आता तेलाचं प्रमाण जे आहे ते जरासं कमी ठेवायचं नॉर्मल भाज्यांपेक्षा, कारण पनीरमध्ये आपले नॅचरल ऑइल्स असतात आणि जेव्हा आपण ते शिजवतो तेव्हा ते रिलीज होतात। तेल चांगल्याने तापलं की मग आपण यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून देऊ आणि त्यासोबत काही हिरव्या मिरच्या। त्यानंतर यामध्ये मी हे बारीक चिरलेले कांदे टाकून घेते आहे। आता कांदे जरासे जास्त टाकायचे, आपण नॉर्मल भाज्यांमध्ये जितके टाकतो त्यापेक्षा थोडेसे जास्त, आणि आपल्याला कांद्यांना खूप नाही शिजवायचं आहे, फक्त थोडेसे लालसर होतपर्यंत शिजवायचे। कांदे थोडेसे सॉफ्ट झाले की मग यामध्ये मी अर्धा चमचा हिंग टाकून घेते आहे आणि त्याचसोबत हे 2 मोठे बारीक चिरून घेतलेले टमाटर। आता याला चांगल्याने मिक्स करून आपल्याला 2 ते 3 मिनिट टमाटर एकदम चांगल्याने शिजवून घ्यायचे आहे, तेही लो फ्लेमवर। टमाटरला थोडंसं पाणी सुटायला लागलं की मग आपण यामध्ये 1 चमचा दही टाकून घेऊ आणि त्यासोबत अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा लाल तिखट। तुम्ही जर लहान मुलांसाठी बनवत असाल तर लाल तिखट थोडंसं कमी वापरा, 1 पूड हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि बिलकुल थोडासा धने पावडर। त्याचसोबत हे जे पावभाजी मसाला मी सांगितला होता तो पण अर्धा चमचा टाकून द्यायचा आहे। यानी फ्लेवर खूप छान येईल आहे आपल्या भुर्जीचा। आणि आता यांना एकदा खूप चांगल्याने मिक्स करून अर्धा मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे। आपले मसाले जळायला नको त्याकरिता आपण यामध्ये बिलकुल थोडंसं पाणी टाकून घेऊ आणि याला एकदा चांगल्याने मिक्स करून घेऊ। बघा, मसाल्याला छान अशी उकळी यायला लागली की मग आपण यामध्ये आपला पनीर टाकून घेऊ। हे पनीर मी ऑलरेडी किसून ठेवलं आहे। आता याला एकदम चांगल्याने हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि या टाइमला गॅसची जी फ्लेम आहे बिलकुल लोवर ठेवायची, नाहीतर पनीर जे आहे ते खाली लागू शकतो भांड्याला। पनीर टाकल्यावर आपल्याला फक्त अर्ध्या मिनिटासाठी भुर्जीला शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यावरती कोथिंबीर टाकून गॅसला ऑफ करून द्यायचं आहे। तर तुम्ही बघितलं असेल आपली ही पनीर भुर्जीची रेसिपी अगदी झटपट बनवून रेडी झाली, पण जितकी झटपट तितकीच टेस्टी बनते। तर तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा माझी ही रेसिपी। व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।